हाय हॅलो नमस्कार, मी सुषमा स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये। तर आजचा व्हिडिओ थोडासा मोठा होणार आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही मैत्रिणी क्वार्टरमध्ये एकत्र आल्यानंतर कशी एन्जॉय करतो ह्या सगळ्या गोष्टी आज तुम्हाला पाहायला मिळणार आहेत। आणि एका ताईची कमेंट होती की ताई रुद्राचं रुटीन दाखव। तर आजच्या व्हिडिओची सुरुवात मी तिच्यापासूनच केले। सकाळी माझी मॉर्निंग होते 5 सव्वा 5 वाजेपर्यंत आणि मग तिचं काय टिफिनचं असेल तर ते मी उरकते आणि त्याच्यानंतर मग टिफिनचं झाल्यावरती तिला उठवते। तिला मी 6 वाजता 6 वाजून 5 मिनिटांनी अशी उठवते आणि मग तिची तयारी। तर आता तिचे अंघोळी वगैरे झाले, तिचे केससुद्धा विंचरलेत। तिचे केस मी असे बांधते कारण की केस मोकळे सोडले की खूप गरमी पण आहे इथे आणि तिला खूप घाम येतो, त्याच्यामुळे केस मी असे वरती बांधते। आता ती तयार झाली तर ती तिची बॅग वगैरे भरत असेल तर तोपर्यंत मी टिफिन तिचा बनवते। तर आज तिच्या टिफिनमध्ये चणे आणि शेंगदाणे मी रात्री भिजत घातले होते। हे तिला कधीतरी टिफिनला आवडतात। तर भिजत घातल्यानंतर त्याला 3 शिट्ट्या देऊन मीठ टाकून उकळून घेतले आणि आता कढईमध्ये थोडंसं तेल टाकले। हाय फ्लेमवरती मी हे चणे आणि शेंगदाणे फ्राय करून घेते। त्याच्यामध्ये मीठ, चाट मसाला जर असेल तर तुम्ही टाकू शकता आणि लाल तिखट टाकायचं थोडंसं। जर स्पायसी आवडत असेल तर थोडं जास्त टाकू शकता। आता मी तिच्या हिशोबाने थोडंसंच टाकले। मीठ थोडंसं टाकायचं आहे कारण की आपण आधी टाकले, त्याच्यामुळे लक्षात ठेवायचं। आणि 2 मिनिटांनंतर गॅस बंद करायचा। झटपट होणारा हा टिफिन आहे। तर आता मी टिफिनमध्ये भरते आणि बाकी काय राहील ते आम्ही आमच्यासाठी ठेवणार आहोत। आता हे नुसतं असं दिलं तरी छान लागतं आणि जर तुम्हाला कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, हिरवी मिरची टाकून जर द्यायचं असेल तर तसंसुद्धा तुम्ही देऊ शकता। आता मी टोमॅटो टाकला आहे, कांदा टाकला आहे बारीक कट केलेला आणि कट केलेली कोथिंबीर घातले। चमच्याने मिक्स करू शकता किंवा मग असं डब्बा हलवूनसुद्धा हे व्यवस्थित असं मिक्स करू शकता। तर हेल्दी ब्रेकफास्ट म्हणू शकता किंवा मग टिफिनसुद्धा म्हणू शकता। कधीतरी मुलांना असं खायला आवडतं। तर आज मी तिला टिफिनमध्ये हेच दिलं आणि तिचा टिफिन आता पॅक केला। तर तिला 2 टिफिन द्यावे लागतात आणि एका टिफिनमध्ये फ्रूट असेल तर फ्रूट देऊ शकता। तर आज काय फ्रूट अवेलेबल नाही आहे, त्याच्यामुळे गुलाबजाम 3 दिलेत छोट्या ब्रेकसाठी आणि मोठ्या ब्रेकसाठी मी चणा शेंगदाणा मसाला ते दिलेलं आहे। आता बॅग तिची पॅक करून झाले आणि तिला थोडंसं खायला भरवते। आता ती बघते बस येते का। बसचा टाईमसुद्धा झाला आहे। कधी 6:45ला येते तर कधी 5 मिनटं आधी येते, कधी 10 मिनटंसुद्धा आधी येते। त्याच्यामुळे 6:30 वाजताच तिला तयार ठेवावी लागते। आता ती बाहेर जाऊन बघते सारखी बस येते का, आले का। आणि जो मी आता चणा मसाला केला आहे तर तोच तिला मी भरवते। नेहमी जे काही मी टिफिनला बनवते तेच ती सकाळचं खाऊन जाते। दूध वगैरे पित नाही, तिला दूध इतकं आवडत नाही आणि सकाळचं पिल्यानंतर तिला मळमळतं, त्याच्यामुळे सकाळी तर मी तिला दूध बिलकुल देत नाही आणि चहाची तर बिलकुलच सवय नाही आहे, त्याच्यामुळे चहा देण्याचा प्रश्नच येत नाही। तर आता तिची बस आले आणि बसला मी काय सोडायला जात नाही कारण की बस समोरूनच जाते, त्याच्यामुळे तिची ती जाते। आज बस 5 मिनटं लवकर आले आणि लवकर येते कधी कधी कारण का इथूनच मुलं फर्स्ट टाईम घेते आणि घेत मुलं ते 8 वाजेपर्यंत 8चा स्कूलचा टाईम आहे। तर 8 वाजेपर्यंत स्कूलपर्यंत जाते आणि येताना 2:30 वाजेपर्यंत घरी येते। मुलांना सोडत लास्ट स्टॉप हा तिचा असतो। तर आता ते बसमध्ये जाऊन बसले आणि गेले। आता रुद्रा गेल्यानंतर घरामध्ये आणखी एक नाश्ता बनवायचा आहे मिस्टरांसाठी। तर ते मी नॉर्मल पोहे बनवलेत,
पोह्याची काही रेसिपी दाखवली नाही, खूप वेळा दाखवली व्हिडिओमध्ये. आणि आता इथे माझ्या आंघोळी झाले, देवदर्शन करते आणि मी माझा नाश्ता करून घेते. घरातली कामं पटापट आवरून घेते. आणि आज जायचं आहे मला प्रतिमाकडे, कारण का आधी माझ्या इथे राहत होती बाजूला, पण तिला त्यांच्या युनिटचे क्वार्टर भेटले त्याच्यामुळे ती दूर गेले आणि तिच्या घरी मी काही गेली नाही. तर आज मला जायचं आहे. आणि इंट्रोला तुम्ही पाहिला असेल, खूप मजा मस्ती, खूप फोटोशूट आणि भरपूर धमाल. मैत्रिणी एकत्र आल्यानंतर आम्ही कोणत्या गोष्टी ठरवून नव्हत्या केल्या, पण एकत्र आल्यानंतर त्या घडल्या त्या गोष्टी. तर त्या सगळ्या मी तुम्हाला पुढे दाखवते. आता नाश्ता करून घेते आणि पटापट कामंसुद्धा आवरून घेते आणि मग तिच्याकडे जाते. नाश्त्यामध्ये मिस्टरांना केलेले पोहे थोडे घेतलेत आणि रुद्रासाठी टिफिनला केलेला चणा शेंगदाणा मसाला तो थोडासा घेतला आहे आणि थोडासा राहिला आहे, तर ते दुपारी त्याची रेसिपी मी बनवेल. आणि एक सांगायचं राहिलं, ज्यावेळेस मी चणे शेंगदाणे उकडून घेतलेत आणि त्याचं जे पाणी मी काढलं होतं तर ते फेकून द्यायचं नाही आहे. त्या चण्याच्या पाण्याची दुपारच्याला मी झणझणीत आमटी बनवणार आहे आणि थोडेसे चणेसुद्धा राहिले तर ते त्याच्यामध्ये मी वापरेल. तर ती रेसिपी मी तुम्हाला दुपारच्याला दाखवते. आणि इथे आता मी नाश्ता करून घेते, घरातली कामं वगैरे आवरून मग मी तिच्या घरी जाते. तर घरातली कामं मी जे आवरते ते काही दाखवणार नाही आहे, कारण का ऑलरेडी आजचा व्हिडिओ खूप मोठा बनला आहे. फर्स्ट टाईम मी इतका मोठा व्हिडिओ बनवला आहे. जास्त मोठा व्हिडिओ बनला की मग बघायलासुद्धा बोर होतं. लिमिटेड व्हिडिओ असेल तर काही वाटत नाही, पण आजचा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. सगळ्या मैत्रिणी आम्ही एकत्र आल्यानंतर भरपूर एन्जॉय करतो आहे. आणि क्वार्टरमध्ये अशा गोष्टी घडतात, बाहेर इतर ठिकाणी उलट अशा गोष्टी घडत नाही, पण क्वार्टरमध्ये ह्या गोष्टी खूप घडतात मैत्रिणी एकत्र आल्यावरती. आणि ते शक्य होतं कारण की मुलं सकाळी स्कूलला जातात, मिस्टर ड्युटीवरती जातात. 2:30 वाजेपर्यंत घरातली कामं झाली की आम्ही फ्री असतो, त्याच्यामुळे जवळच्या मैत्रिणी असतात तर एकत्र येतोच. आणि आता मी आले प्रतिमाच्या घरी, तर तुम्ही ही क्वार्टर पाहू शकता. तिची क्वार्टर तिच्या चॅनलमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. तिची लिंक मी नक्की शेअर करेल ज्यावेळेस ती तिच्या क्वार्टरचा व्हिडिओ बनवेल तेव्हा, कारण की ह्या क्वार्टर आहे तर ह्या नवीन आहेत, म्हणजे इतक्या पण नवीन नाही आहेत, पण ठीक आहेत, छान आहेत. आणि 3 मजली ह्या क्वार्टर आहेत. तर तिला वरती भेटले 3rd फ्लोअरला. आणि तिनेसुद्धा तिचा यूट्यूब चॅनल खोललेला आहे. तर सध्या ती शॉर्ट टाकते, पण ज्यावेळेस ती तिचा मोठा व्हिडिओ बनवेल तेव्हा तुम्हाला पाहायला मिळेलच. मी लिंक नक्की शेअर करेल तिची. आणि ह्या क्वार्टर तुम्ही पाहू शकता, तिच्या घराच्या बाल्कनीतून ह्या सगळ्या क्वार्टर पाहायला मिळतात. आणि ह्या सगळ्या नवीन क्वार्टर आहेत, तर छान आहेत, फक्त थोड्याशा दूर आहेत. आणि आता इथे आमचा मेकअप झाला आहे, गप्पा वगैरे मारून झाल्या. आणि सगळ्यांना तुम्हाला माहिती आहे की प्रतिमा पार्लरचा कोर्स करते, त्याच्यामुळे आमचं असं बोलणं झालं होतं की मी तुझ्याकडे आल्यानंतर मग मला मेकअप कर. तर आज तो दिवस आला आहे आणि छान अशी साडी वगैरे घातले, थोडीशी नॉर्मली हेअरस्टाईल केले आणि आता नेलपेंट वगैरे मी लावून घेते. आणि आता ती माझ्यावरती कसा मेकअप करणार आहे, तर स्टेप बाय स्टेप आपण ते सगळं पाहूया. नेलपेंट थोडीशी सुकल्यानंतर मग फेसवरती मेकअप करायला सुरुवात करू. आणि आता इथे मी आधी प्रायमर लावून घेतले, प्रायमर लावल्यानंतर ती आता फाउंडेशन लावते. प्रतिमा आता जरी पार्लरचा कोर्स करत असेल, पण तिला मेकअप आधीपासून येतो, कारण का ती लोक नेहमी नॉर्मली जरी कुठे बाहेर जायचं झालं तरी ती असा मेकअप करतात, त्याच्यामुळे तिला सवय आहे. आणि मी फर्स्ट टाईम मेकअप करते इतका, कारण का मी फक्त नॉर्मल असा फाउंडेशन कधी जर कोणत्या कार्यक्रमाला लावलं तर, नाहीतर असा प्रॉपरली मेकअप कधीच केला नव्हता. आय शॅडो तर मी अजूनपर्यंत कधी लावला नव्हता, तर फर्स्ट टाईम ती मला लावणार आहे. तर आता इथे फाउंडेशन वगैरे लावून घेतलं आहे. आणि आत्ता लावायला घेतलं आहे हायलाईट. तर हायलाईट कपाळावरती लावलं आहे, डोळ्यांच्या खाली म्हणजे जे आपले गाळ असतात तिथे लावलं आहे, नाकाला आणि हनवटीला. त्याच्याने एक छान ग्लो येतो, चेहरा उठून दिसतो, तेजस्वी दिसतो. ज्या मेकअप करत असतील त्यांना या सगळ्या गोष्टी माहिती असतील. आणि आता ब्रशने ते असं स्प्रेड करते, म्हणजे एकाच ठिकाणी जर लागलं असेल तर ते व्यवस्थित असं पसरवून घेते. हाताने सुद्धा अधूनमधून ती करते. आणि आमच्या गप्पासुद्धा चालू आहेत. आता लावते ते सिंदूर. सिंदूर मी कधीच लावत नाही, पण ती आज मेकअप करते त्याच्यामुळे जे काही लावेल ते आता मान्य करून घेणंच आहे. सिंदूर लावला आहे आता. थोडा थोडा मेकअप होत आला आहे आमचा.
मला थोडंसं वेगळं वाटतंय. इतके मोठे कानातले सुद्धा मी फर्स्ट टाईम घातलेत, कधीही घातलेले नाही आहेत. आणि आता मानेच्या साईडने पावडर लावते, कारण का चेहरा असा गोरा दिसतोय पण मानेला मेकअप नाही केला, त्याच्यामुळे मानेच्या इकडून अशी पावडर लावून घेते जिथे काळपट वाटतंय. म्हणजे आपले ओठच्या बाजूला असं थोडंसं काळपट वाटतं तर तिथून सुद्धा थोडी पावडर अशी लावून घेतले. घरामध्ये थोडासा अंधेरा अंधेरा वाटतोय, इतका उजाला असं वाटत नाही कारण का पडदे वगैरे लावून घेतलेत त्याच्यामुळे. आणि आता लावते काजळ. तर काजळ मी लावले माझ्या हाताने. आणि आता डोळ्यांचा मेकअप, आय शॅडो लावते ती. साडीच्या ह्याच्याने ते आय शॅडोचा कलर तिनेच तिचा चूज केला आणि ती लावते. तर फायनली आपण नंतर बघू कसा मेकअप दिसतोय. तर लावला आहे, इतका पण डार्क असं नाही लावला, छान लावला, व्यवस्थित लावलं आहे. मला कम्फर्टेबल वाटतं आहे, मला असं ओव्हर मेकअप केल्यासारखं नाही वाटत. आणि आता लावते मी आयलायनर. काजळ आणि आयलायनर हे मला आवडतं, आधीपासून आवडतं, त्याच्यामुळे आयलायनर लावायची सवय आहे मला. तर आता आयलायनर लावून घेते. आणि आत्ता मी सध्या लावत नाही आहे कारण का माझ्या डोळ्यांना वरती असं काळपट डाग पडायला लागले, त्याच्यामुळे मला असं वाटतं त्या आयलायनर किंवा काजळ लावूनच झालेत. तर मी आत्ता मध्ये आयलायनर आणि काजळ लावणं बंद केलं आहे. तर हळूहळू मी लावून घेतलं एका डोळ्याला आणि आता दुसऱ्या डोळ्याला लावून घेते. आणि एकदम असं मोठंसुद्धा नाही लावलं आहे, मीडियम साईजमध्येच लावलं आहे. एका डोळ्याचं लावून झालं आहे, आता दुसऱ्या डोळ्याला लावते. वेळ लागतो आहे लावायला, आपण काय मेकअप आर्टिस्ट नाही होत, त्याच्यामुळे पटापट नाही होत. पण ठीक लावलं आहे, असं पसरलेलं नाही आहे किंवा इकडे तिकडे असं वाकडं तिकडेसुद्धा नाही झालं आहे, व्यवस्थित असं लागलं आहे. आणि मेन म्हणजे एका डोळ्याला जास्त एका डोळ्याला कमी असंसुद्धा नाही झालं, नाही तर ते विचित्र दिसतं. तर तुम्ही पाहू शकता मी आयलायनर कसं लावलं आहे. आयलायनर लावायला जास्त वेळ लागला, पण ठीक आहे, झालं. आता टिकली नॉर्मली लाल कलरची टिकली लावली, कारण की ह्या साडीमध्ये खूप सारे कलर आहेत, तुम्ही पाहू शकता. ब्लॅक, रेड, पिवळा, परत ब्ल्यू कलरसुद्धा थोडासा आहे, त्याच्यामुळे मी सगळं कलरफुल केले. कानातले वेगळे, बांगडा कलरफुल घातले, टिकली लाल लावले, नेलपेंट ब्लू कलरची लावले, कारण की साडीमध्ये थोडासा नॉर्मली ब्लू कलर आहे, त्याच्यामुळे मी नेलपेंट ब्लू कलर लावले. सगळं कलरफुल केलं आहे. आणि आता लिपस्टिक लावले, रेड टिकली आणि रेड लिपस्टिक लावले. आणि आता ह्या 2 मैत्रिणी अजून आम्हाला ॲड झालेत. ह्या आधीपासूनच प्रतिमाकडे होत्या, कालच्यापासून. एका युनिटच्या आहेत. मिस्टर त्यांचे 1 दिवसाकरता 2 दिवसाकरता बाहेर गेलेत, त्याच्यामुळे त्या एकत्र राहत होत्या. खूप मजा त्यानेसुद्धा केली, त्यांचेसुद्धा व्हिडिओ मी पाहिलेत. आणि आता मी इथे तयार झाले. मला थोडं वेगळं वाटते, असं कलरफुल भरपूर असल्यासारखं वाटतं आहे. साडी पण तशीच आहे. आणि आता त्या तिघीसुद्धा तयार होतात, साडी वगैरे घालत आहेत. आणि प्रतिमा ही MP ची आहे आणि ती तिकडे सुनीता राजस्थानी आणि ही मोनिका हरियाणाची आहे. सगळ्या आम्ही आउट ऑफ स्टेटच्या आहोत. ह्या आत्ता नवीनच आहेत, म्हणजे 2-2 वर्ष झाले असतील लग्नाला. आणि एकदम तब्येतीनेसुद्धा बारीक आहेत. ब्लाऊज एकदम ॲडजस्ट करून घातले, तिकडे तिकडे पिन लावून. आणि छान अशा तयार झालेत त्यासुद्धा. मस्त तयार झाल्यानंतर आम्ही खूप सारे फोटो काढले, व्हिडिओ बनवले, मस्त एन्जॉय केली. मी तुम्हाला मगाशीच सांगितलं ना, क्वार्टरमध्ये ह्या भरपूर गोष्टी करता येतात. जर कुठे कोणत्या फंक्शनला जायचं असेल, कोणती पार्टी असेल, तर एकत्र येऊन मस्त मेकअप करून एक दुसऱ्याचं छान अशा तयार होतात आणि जाता येतं. तसं घरी आपल्याला नाही जमत, घरी आपण तयार व्हा आणि जा, कोण कोणाच्या घरी येत नाही. तर आता आम्ही मस्त तयार झालो आणि खूप व्हिडिओ बनवलेत, भरपूर फोटोसुद्धा काढलेत, मस्त एन्जॉय केले. अगदी 1:45 वाजेपर्यंत आम्ही इथेच होतो प्रतिमाच्या घरी. आणि त्यांचे तिघींचेसुद्धा मिस्टर नाही आहेत 2 दिवसाकरता, त्याच्यामुळे एन्जॉय करता आली.
जेवण वगैरे काही बनवलेलं नाही आहे. जे काही नमकीन वगैरे होतं तिच्या घरी आम्ही भरपूर खाल्लं आणि नंतर मग आम्ही आमच्या घरी गेलो. भरपूर सारे फोटो वगैरे काढून झाल्यानंतर इथे तुम्ही माझा व्हिडिओ पाहू शकता. कलरफुल साडी, कलरफुल बांगड्या, सगळं कलरफुल. पण छान वाटलं, मस्त वाटलं, भरपूर एन्जॉय केली आणि एक व्हिडिओसुद्धा बनला त्याचा. आणि आता हे फोटो सगळे तुम्ही पाहू शकता. मी सगळे फोटो टाकलेत व्हिडिओमध्ये. फोटोसुद्धा छान आलेत. आणि यूट्यूबचा इतका मला फायदा झाला आहे की मी जे व्हिडिओ टाकते ह्या सगळ्या आठवणी कायमस्वरूपी राहणार आहेत. आणि मेन म्हणजे हा व्हिडिओ तर स्पेशल असणार आहे, कारण का ज्यावेळेस आपली पोस्टिंग येते आपण आपापल्या घरी जातो किंवा इतर ठिकाणी दुसऱ्या ठिकाणी जातो तर ह्या आठवणीच सोबत राहणार आहेत, बाकी काही नाही. असं बोलतात की फौजीची दोस्ती फक्त स्टेशनपर्यंत असते आणि ते खरे आहे, कारण की सर्व्हिस तर पूर्ण वर्ष आम्ही सोबत काढतच नाही. 3 वर्षाकरताची पोस्टिंग असते, 3 वर्षाचीच आमची फ्रेंडशिप. जर आत्ता व्हॉट्सअप वगैरे चाललेत त्याच्यामुळे आता आमचं कॉन्टॅक्ट असतं, पण भेट तर कधीच होत नाही, कारण का वेगवेगळ्या स्टेटमध्ये कोण कुणाला भेटायला जाणार आहे, शक्यच नसतं ते. आपण आपल्या जवळच्या मैत्रिणीलासुद्धा कधी भेटायला जात नाही, किती कॉन्टॅक्ट वगैरे केलेत तरी. तर आपण वेगळ्या स्टेटमध्ये कधी जाणार आहोत, त्याच्यामुळे ह्याच आठवणी आहेत. मस्त एन्जॉय करायचे, व्हिडिओ सेव्ह ठेवायचे. भरपूर हा मला फायदा झाला आहे. कधीही आपण रिटायर जरी झालो तरी पाहू शकतो, कधीही आठवण आली तरी आपण ते व्हिडिओ पाहून आपल्या आठवणी जाग्या करू शकतो जुन्या. तर ठीक आहे, भरपूर फोटो काढले आणि 1:45 वाजता मी घरी आले. रुद्रा 2:15 वाजेपर्यंत घरी येते, तिचे पप्पा 2:30 वाजेपर्यंत घरी येतात. तर आता रुद्रा आले आणि आल्यानंतर मी पटापट स्वयंपाक करून घेतला आहे. 5-10 मिनटं बसचं मागे पुढे असं होतं, कधी 2:30 वाजेपर्यंत येते, कधी 2:15 वाजेपर्यंत येते. आणि आता एकदम घामाघूम होऊन आले, खूप गरमी. शाळेतसुद्धा बोलते भरपूर गरमी असते, ऊन असतं बाहेर भरपूर. आता तिची ती कपडे वगैरे काढते, तर तोपर्यंत मी चपात्या बनवून घेते. आणि जे चण्याची रेसिपी दाखवायची होती पाण्याची, तर ती रेसिपी काही मी शूट नाही केली, पटापट येऊन स्वयंपाक केला. तर ती मसाला तयार करून गेले होते. आपलं जे वाटण असतं तर लसूण, कढीपत्ता आणि जिरं मोहरीची फोडणी देऊन तो मसाला चांगला फ्राय केला तेलामध्ये. आणि जे ते पाणी होतं चण्याचं, चणे उकडून घेतलेलं, तर ते पाणी फोडणीला घातलं आणि थोडेसे चणे राहिले होते तर ते मिक्सरला नॉर्मली फिरवले आणि त्या रश्श्यामध्ये टाकले. तर असा छान झणझणीत असा काढा बनवून घेतला आहे, रस्सा बनवला आहे, कारण का रुद्राच्या पप्पांचा घसा दुखतो त्याच्यामुळे त्यांच्यासाठी चण्याचा हा रस्सा मी बनवला आहे. तर आता रुद्रा हातपाय वगैरे धुते, तिची ती तयार होते आणि ती तयार होत तोपर्यंत तिचे पप्पासुद्धा आले. तर आता स्वयंपाक वाढून घेते आणि आजच्या स्वयंपाकामध्ये गरम गरम भात, चपाती आणि चण्याच्या पाण्याचा रस्सा, काढासुद्धा बोलू शकता, मस्त झणझणीत. आणि भाजी केली बटाट्याची, ती पण कुकरलाच लावली, 2 शिट्ट्या दिल्या, 2 नाही 1च दिली, एका शिट्टीमध्ये भाजी चांगली शिजली. आणि हा चण्याच्या पाण्याचा रस्सा, काढा इतका पण झणझणीत नाही बनवला, कारण का रुद्रासुद्धा खाणार आहे. तर छान लागतो, नक्की एकदा तुम्ही ट्राय करून बघा, टेस्टी लागतो. पण वाटण करायचं ह्याच्यासाठी. आणि ही बटाट्याची भाजी कुकरलाच लावली होती, टोमॅटो टाकलं होतं आणि बटाटा. सगळं जेवण भरपूर गरम आहे. काकडी घेतले, कांदा घेतला आहे आणि दुपारच्या जेवणामध्ये आज हे आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करायला विसरू नका. आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.